मैत्रिणींनो, माय मंचच्या मंचवर पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे। आता नवरात्रीचे दिवस चालू आहे आणि ह्या नवरात्राच्या दिवसामध्ये सगळ्या घरोघर महिला उपवास करतात आणि ह्या उपवासासाठी काय करायचं हा एक प्रश्न असतो। सुरुवातीला आपण भगर साबुदाणा हे फक्त 2-3 दिवस छान लागतं, नंतर आपल्याला ते करावंसं वाटत नाही, खावंसं वाटत नाही, तर मग काहीतरी नवीन करावं वाटतं। तर त्यासाठी आज मी तुम्हाला उपवासाचे दहीवडे कसे असतात ते शिकवत सांगते आहे। उपवासाच्या दहीवड्यांसाठी लागणारं साहित्य बघूया आपण आता। हे प्रथम मी भगर साबुदाणा 3 तास भिजवला आहे आणि तो बारीक करून घेतला आहे। त्याच्यामध्ये मग राजगिऱ्याचं पीठ, थोडं शिंगाड्याचं पीठ टाकून सगळं मिक्स केलं आहे। त्यामध्ये आपण आता हा बटाटा देखील घालणार आहोत, बटाट्याने बाइंडिंग येते चांगलं। त्याच्यानंतर हा दाण्याचा कूट टाकणार आहोत आणि ही मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ती टाकणार आहोत। मीठ टाकणार आहोत, जिऱ्याची पूड आहे ती टाकणार आहोत। तळण्यासाठी तेल लागणार आहे आपल्याला आणि वडे तळून झाले की ते थोडे आपण ह्या दही थोडं पातळ करून घेतलं आहे, त्या दह्यामध्ये आपण थोड्या भिजत घालणार आहे आणि नंतर आपण त्याला गार्निशिंग करू। त्यावेळेस वरतून हे घट्ट दही स्टार्ट करूया दही वडे करण्यासाठी। हे आपण सगळे पिठं एकत्र करून दळून घेतलेले आहे भिजवून। त्याच्यामध्ये आपण आता बाइंडिंगसाठी बटाटा टाकणार आहोत, त्याच्यानंतर थोडा दाण्याचं कूट टाकणार आहोत, मिरची आणि कोथिंबीर बारीक केलेली आहे ती टाकणार आहोत, मीठ घालणार आहोत, जिऱ्याची पूड आहे ती टाकणार आहोत। आता हे आपण छान मिक्स करून घेणार आहोत। आपण उडदाच्या डाळीचे दहीवडे करतो त्यावेळेस त्याचं पीठ खूप फेटून घेतो, तसंच हे देखील आपल्याला फेटून घ्यायचं आहे जेणेकरून आपले वडे सॉफ्ट होतील। आपण हे पीठ फेटून घेतलेलं आहे, हे बघा आता फुगलेलं आहे छान पीठ, त्याच्यामुळे आपले वडे एकदम मऊ आणि छान होतील। आता आपण दहीवडे करण्याला सुरुवात करत आहोत। हे वडे कोणी ग्लासवर थापतं, कोणी हातावर थापतं, मी ते हातानेच थापणार आहे। हे वडे आता तळून झाले आहे, आपण याला काढून घेणार आहोत। आपण हे तळलेले वडे आहे हे थोड्या 1-5 मिनिटं पाण्यात घालणार आहोत आपण, साध्या पाण्यामध्ये। हे वडे आता 5 मिनिटं झाले पाण्यात टाकले ते आपण, ते छान भिजले आहे। ते आपण ह्या थोडं दही पातळ करून घेतलं आहे आपण, त्याच्यात मीठ आणि साखर घातली आहे। यातलं पाणी पिळून काढायचं आणि ह्या दह्यामध्ये टाकलं आहे आपण। आता थोडं भिजवू द्यायचं याला दह्यामध्ये। आता आपले हे वडे तयार झालेले आहे, हे आपल्याला आता सर्व करायचे आहे। त्याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये दही टाकणार आहोत, घट्ट दही। त्याच्यात ह्या दह्यात मी साखर आणि मीठ टाकलेलं आहे। यात आपण थोडं मीठ घालणार आहोत, तसं जिऱ्याची पूड टाकणार आहोत। जिरं हे उपवासाला चालतं, जिरं कोथिंबीर चालते, पण कढीपत्ता चालत नाही उपवासाला। थोडंसं लाल तिखट टाकणार आहोत।
कोथिंबीर घालणार आहोत. विजूताई, आपले हे उपवासाचे दहीवडे तयार झालेले आहे. हे तू खाऊन बघ आणि सांग कसे झालेत ते. पुन्हा अक्का आपल्या भेटीसाठी आली आहे. मायमंचकडून तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा. भारत हा संस्कृती प्रधान देश आहे आणि भारतामध्ये विविध व्रतवैकल्य असतात, सणावार असतात. त्याच्यातला नवरात्र हा महिलांचा खूप आवडता असा उत्सव आहे. या उत्सवामध्ये त्या प्राधान्य महत्त्वाचं म्हणजे भगर, त्याच्यानंतर साबुदाणा, शेंगदाणा या अशा विविध पदार्थांना असतं. परंतु सतत भगर, साबुदाणा खाऊन खूप कंटाळा येत असतो. परंतु त्यात नाविन्य काहीतरी हवं असतं. उपवासाच्या दिवसांमध्ये उपवासाचे नवीन नवीन पदार्थ असले तर महिलांना खूप असा आनंद होतो. तर आमच्या अलकाताई भावसार अक्काने हा नवीन एक असा पदार्थ बनवला आहे. हा आहे उपवासाचा दहीवडा. आता याच्यामध्ये ही रेसिपी कशी आहे तुम्ही तर बघू शकणार आहात मायमनच्या यूट्यूब चॅनलवर. पण आता मी ही चव घेणं माझ्या दृष्टीने उपवासाच्या दिवसात अतिशय महत्त्वाचं आहे आणि मला ते आधी खाण्याचा मोह काय आवरला जात नाहीये, म्हणून मी आधी खाणार आहे. खूप छान, म्हणजे खूप छान. कारण आपण सारखी चव नको, चव ही उपवासात पण बदललेली पाहिजे. हा वडा उडदाचा नसून पण हा उडदाच्या वड्यासारखाच लागतो. हा आहे भगरीचा वडा आणि आपण तर अवश्य करणारच हा वडा. खूप चव पण खूप छान आहे, अतिशय सुंदर असा वडा. आपण आताच दहीवडे केलेत बघितले आपण. तर त्याच दहीवड्याचं जे बॅटर होतं तेच वापरून मी फक्त त्याच्यामध्ये कोथिंबीर जाड कापून टाकलेली आहे आणि त्याचे भजे बनवले आहेत. तर आपण एकाच एक मटेरियलपासून 2 पदार्थ बनवलेले आहेत आणि भज्यामध्ये फक्त आपण ही मिरची तळून त्याच्यासाठी केली. विजूताई, हे भजे तू आता खाऊन बघ आणि सांग मला कसे झाले, कुरकुरीत झाले की नाही. लोकांनी पुन्हा दाद दिलेली आहे. तर आपण जे दहीवडे केले होते भगरीचे, त्या दहीवड्यांचं जे सारण उरलेलं आहे, जे पीठ उरलेलं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून अक्काने सुंदर असे भजे बनवलेले आहेत. बघा तुम्ही, बघतानाच असं वाटतं दाताला किती आवाज येईल आणि किती कुरकुरीत लागतील. वा, सुंदर अशी रेसिपी, अतिशय छान. अक्का आपल्या भेटीला पुन्हा येऊन आपल्यासाठी हा पदार्थ बनवला आहे. मायमनच्या रेसिपीच्या या व्यासपीठावर अक्काचं स्वागत आहे. थँक्यू अक्का. धन्यवाद.